नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला लक्ष्मी मातेची गोष्ट ऐकवणार आहोत। एका गावात एक शेठ होता, ते संतुष्ट आणि वैभवशाली होते। त्यांचे घर धनधान्याने भरलेले, स्वयं लक्ष्मी मातेचा वास त्यांच्या घरी होता। एक दिवस लक्ष्मी मातेला ऊब आली आणि ती तिथून निघून जायला लागली आणि ती शेठजींच्या स्वप्नात आली। स्वप्नात शेठजींनी बघितले की एक स्त्री लाल कपड्यांमध्ये त्यांच्या घरनं बाहेर जात होती। तर शेठजींनी तिला विचारले की तुम्ही कोण आहात आणि माझ्या घरी कसे आलात आणि आता तुम्ही कुठे जात आहात। त्यावर माता म्हणाली की मी वैभव लक्ष्मी आहे आणि कित्येक पिढ्या मी तुमच्या घरी राहत आहे, पण आता माझे मन भरले आहे आणि म्हणून मी हे घर सोडून जात आहे। मी तुझ्यावर प्रसन्न आहे कारण तू माझा सदुपयोग सदैव केला आहेस, अतिथींची सन्मान करतोस, ऋषी महाराजांना भोजन भरवतोस, तुझ्या घरी पूजेचे कथन होत राहते, तू गौशाळाही बनवल्यास, विहिरी बांधल्या, कुमारी कन्यांची लग्न लावून दिलीस, जरुरी लोकांची तू सदा मदत करतोस, म्हणून जाण्याच्या अगोदर मला तुला एक वरदान द्यायचे आहे। शेठ म्हणाला, माता माझ्या 4 सुना आहेत, मी त्यांना विचारतो। आणि त्यानंतर माता पुन्हा येण्याचे बोलून निघून गेल्या। सकाळी शेठने आपल्या 4 सुनांना बोलावले आणि स्वप्नात जे घडले ते सांगितले। मोठी सून म्हणाली, बाबा लक्ष्मी मातेला सांगून आपल्या घरी धान्यांचे पोते भरून ठेवा, ज्याच्याने घरी अन्नांची कमी नाही होणार। दुसरी सून म्हणाली की बाबा इतकं सारं धान्य भराल तर त्यात किडे होतील, त्यापेक्षा तुम्ही मातेला सांगून हिऱ्यांचे पोते भरा। तिसरी सून म्हणाली, बाबा तुम्ही आमच्या सौघींसाठी सोन्याचे महाल मागा, ज्याच्याने आपली पुढची पिढी सुद्धा राज करू शकेल। त्या तिघींची बोलणी ऐकल्यावर छोटी सून विचारात पडली। ती मध्यम वर्गाची व धार्मिक वृत्तीची होती। बाबा लक्ष्मी मातेला जायचेच असेल तर खुशाल जाऊन दे, पण त्यांना हे मागा की हे माता आपल्या परिवाराच्या सदस्यांमध्ये आपापसात प्रेम आणि सद्भावना असावी, जरूरतमंद लोकांची आपण अशीच मदत सदैव करू शकू, आपल्या घरी देवाची पूजा हवन कथा होत राहावी, असेच अतिथ्यांचे सत्कार करू, अशा प्रकारे पुण्यदान करू, गौशाळा बनवू, गरीब कन्यांची लग्न लावून देऊ, हे माता आम्हाला इतकं समर्थ बनव। शेठजी आपल्या छोट्या सुनेच्या चतुराईवर आणि समंजसपणावर प्रसन्न झाले। दुसऱ्या दिवशी जेव्हा माता पुन्हा एकदा स्वप्नात आली तेव्हा त्याने आपल्या छोट्या सुनेने बोललेले सर्व काही मातेला सांगितले। माता ह्या वरदानावर आश्चर्यचकित झाली व म्हणाली, हे तू काय मागून बसलास, ज्या घरी हरी कीर्तन कथा होते, साधू महाराज आणि अतिथी यांचे स्वागत होते, परस्परांमध्ये प्रेम जिव्हाळा आहे, त्या घरी तर नारायण स्वयं निवास करतात आणि जिथे नारायण निवास करतात तिथे मीही निवास करते, तू तर मला कायमचे तुझ्या घरी राहण्यासाठी विवश केले आहे। अशा प्रकारे लक्ष्मी माता सदैव शेठजींकडे राहिल्या। बोला जय लक्ष्मी माता। मित्रांनो, आजची आमची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। धन्यवाद।